ढासळलेल्या घराच्या विट्टा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं. जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. इतिहास कोण घडवणार, पुढील पेरीमध्ये कोण जाणार, हे गणित, हे कोड आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळेल. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 41 धावांचं टार्गेट असेल. पारसनगर संघाचा विचार केला तर खोलवर फलंदाजी आहे त्याच्या माध्यमातून, आणि जर धामापूर संघाचा विचार केला तर तुषार आहे गोलंदाजी मार्कवर, तो सुद्धा चांगली गोलंदाजी करतो. गणेश चांगली गोलंदाजी करतोय. मात्र या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये कशा प्रकारचं योगदान दिलं जाईल तुषारच्या माध्यमातून हे पाहण्याजोगं असेल. बंटी मात्र सज्ज असेल. 42 धावांचं टार्गेट असेल. दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा असतीलच मित्रांनो. संघर्षाची ठिणगी या ठिकाणी पडलेली आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तुषार. पहिला चेंडू या ठिकाणी बॅटची लिडिंग एज घेऊन गेलाय. नो मॅन सिरीज मध्ये चेंडू लँड होतोय. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतं इथे. बंटी याला एका धावेने धावसंख्येचा श्री गणेश होतोय. काउंटडाऊन चालू होतोय. महत्वपूर्ण सामना आहे आणि या सामन्यामध्ये धावगती, धावफलक या ठिकाणी मोजायला सुरुवात झालेली आहे. महत्वपूर्ण सामना असेल. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर. यावेळेला ब्लॉक होल मधला चेंडू होता, खोदून काढलाय. मिड विकेटच्या रिझनमध्ये चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. दरम्यान 2 धावा पूर्ण करतायत. तिसरीसाठी प्रयत्न असेल का? मात्र दोन्ही फलंदाज 2 धावा पूर्ण करून आपापल्या क्रीजमध्ये सुरक्षित पाहायला मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा. हळूहळू सामन्याची धावगती, धावसंख्येला आकार दिला जातोय. ज्याप्रमाणे एखादं घर आपण पाहतोय त्यावेळेला पाया महत्वाचा असतो. त्याप्रमाणे पाया रचला जातोय. तो गणेश याच्या माध्यमातून क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा अडथळ्याला चेंडू अडतोय. दरम्यान सिलिमडॉपच्या दिशेने क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. यष्टीरक्षकाच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जातंय. तोपर्यंत एका धावेची संधी होती. धावसंख्या पाहायला गेलं तर 4 धावा झाल्यात. धावत अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळते ती दोन्ही संघाच्या माध्यमातून. पूर्वीची शांतता असेल की काय, कारण 41 धावांचं टार्गेट आहे. सामना हा सहजासहजी कुणाच्याही पारड्यात पडणारा नसेल. विजय हा कुणाच्याही पारड्यात सहजासहजी पडणार नाही मित्रांनो. कष्ट करावे लागतील. दोन्ही संघांना संघर्ष करावा लागेल. लढणे इतिहास आमच्या, हरणे आमच्या रक्तात नाही. जोपर्यंत मैदानावर उभा आम्ही, जिंकणे नियतीला शक्य नाही, हे जणू दाखवून देतोय तो बंटी आणि गणेश. यावेळेला काय घडतंय? दांडी गुल पाहायला मिळते. मात्र पंचांकडनं नो चेंडू घोषित केला जातोय. पंचांकडनं शैलीवर आक्षेप घेण्यात आला होता आणि त्यांना दोषी ठरवण्यात आलंय. नो +1 असेल आणि फ्री हिट असेल याची नोंद घ्यायची. धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा. गोलंदाजाच्या शैलीवर आक्षेप घेण्यात आला होता. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. यावेळेला फटका फसलाय. पुन्हा एकदा नो चेंडू या ठिकाणी दिला जातोय पंचांच्या माध्यमातून. फ्री हिट असेल, कंटिन्यू असेल, नो +1 आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. थोडस तुषाराच्या गोलंदाजीवर आक्षेप घेतला जातोय. काय घडेल, काय बिघडेल याचा अंदाज येत नाहीये. चर्चा मैदानाच्या आतमध्ये चालू आहे मित्रांनो. आलेल्या संधीचा फायदा घ्यावा लागेल. संधी ही चहात बुडवलेल्या बिस्किटाप्रमाणे असते. काही सेकंदासाठी येते आणि बघता बघता होत्याचं नव्हतं होतं. आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल. धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. 8 रन नो लॉस असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. मैदानाच्या आतमध्ये चर्चा चालू आहे. गोलंदाजाच्या शैलीवर आक्षेप घेतला जातोय आणि पुन्हा एकदा
बेबी ओव्हर कंप्लीट करण्यासाठी या ठिकाणी मला वाटतं नवीन गोलंदाज येतोय तो स्वप्नील. पहिल्यापासून जर आपण षटक पाहायला गेलं त्या हिशोबाने जर आपण विचार केला पंचांनी दिलेल्या निर्णयावरती समोरच्या संघाने सुद्धा कुठल्याही प्रकारचा एक्सेप्ट न घेता कुठे ना कुठेतरी आपणच पाठी पडतोय हे मात्र चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि तेवढ्याच ताकदीने आपण स्वतः कुठेतरी मागे आहोत एवढं मात्र निश्चित आणि खरोखरच संयमितीचा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र पुन्हा पंचांकडनं अवांतर धावाची घोषणा. धन्यवाद संदीप. आणि फ्री हिट कंटिन्युटी आहे एवढं मात्र निश्चित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अवांतर धावाबरोबरच संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 9 धावा. 9 धावा. पुढील चेंडू पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळतोय. चेंडू टोलवला. चेंडूचा रिझल्ट काय होतो पाहायचा. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार खणखणाती SPL षटकार. डीजे धन्यवाद डीजे. धन्यवाद. काय फलंदाजी करतोय. जबरदस्त फलंदाजी पाहायला मिळते बंटियाच्या माध्यमातून. धावसंख्या होते ती 15 धावा. आक्रमण केलं जात आहे बंटियाच्या माध्यमातून. मी मगाशीच म्हणालो होतो आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल आणि ते सोनं करता येत आहे. यावेळेला ब्लॉक हॉलमध्ये टाकलेला चेंडू बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने. दरम्यान एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती 16 धावा. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. थोडंसं लांबवलेलं षटक. धामापूर संघाच्या माध्यमातून कमबॅक करावं लागेल. एखादी विकेट या ठिकाणी घ्यावी लागेल तर सामन्यामध्ये उत्सुकता असेल. यावेळेला काय घडतंय. सुरेख बदल आदित्य. चेंडू जातोय सीमा पार षटकार. धन्यवाद डीजे. संधू जर पूर्ण सामना पाहिला तर ज्यावेळेला आपण म्हणालो की समोरच्या संघाला 5 रनचं पॅनल्टी असेल तेव्हा त्या संघाचा संघनायक सहज बोलून गेला ठीक आहे आमच्याकडनं चूक झाली आम्ही ते ऍग्री करू. ते ऍग्री का करू त्याचं उदाहरण मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कारण की माझे खेळाडू तेवढ्या ताकदीचे आहेत. जरी समोरच्या संघाने धावसंख्या कितीही ठेवत तेवढी चेस करायची आपल्यामध्ये ताकद आहे हे मात्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मानलं पाहिजे त्या संघनायकाला आपल्या खेळाडूंवर ठेवलेला विश्वास. पुन्हा एकदा पपन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा अग्रसुदाने खेळण्याचा प्रयत्न आणि लेमन कट लागून चेंडू येतोय. यष्टींची वेध घेतोय. गडी मात्र बाद होतोय. धावसंख्या आहे ती 22. एक गडी बाद. बॅट्समनचं नाव सांगायचंय. अभि मैदानाच्या आतमध्ये पावलं टाकताना पाहायला मिळतोय. स्टार्ट चांगली झाली आहे मित्रांनो. मी मगाशीच म्हणालो होतो एक प्लॅटफॉर्म बनवावं लागेल. 41 धावांचं टार्गेट असेल आणि एक चांगली सुरुवात महत्त्वाची असेल आणि तशा प्रकारची सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळाली ती पारसनगर संघाकडनं. मात्र कमबॅक करावं लागेल ते धामापूर संघाला. हे षटक पप्पनेच्या माध्यमातून हाताळलं जातंय आणि यशस्वी असा एक गडी बाद करण्यात आलाय. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू होता. चेंडू जातोय पुन्हा एकदा स्क्वेअर लेग क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. स्वॅक्स के आहे स्वागत डीजे. सुरेख फटका आल्या आल्या या ठिकाणी जणू काही पॅव्हलियन मधनं सेट होऊन आलाय की काय असं पाहायला मिळालं. 6 धावांनी या ठिकाणी संघाची धावसंख्या 28 होते एका कडेच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा पप्पन याला कमबॅक करावं लागेल ज्याच्यामध्ये क्षमता आहे मित्रांनो. यावेळेला शॉटम पूल करण्याचा प्रयत्न मात्र अडथळ्याला चेंडू अडतोय आणि दुर्दैवीरित्या धावचीच्या स्वरूपात गडी बाद होतोय. तो फलंदाज अभि बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा धक्का बसतोय तो
पारसनगर संघाला धावसंख्या येते 28-28, लॉस ऑफ 2 विकेट. सेकंड ओव्हर इज प्रोग्रेस. चांगला खेळ पाहायला मिळतोय, चांगला फटका पाहायला मिळाला अभिच्या माध्यमातून. क्रिकेटच्या पटलावरती ज्याप्रमाणे लेदर क्रिकेटला महत्व आहे त्याप्रमाणे आता टेनिस विश्व सुद्धा मागे राहिलं नाही मित्रांनो. नवीन नवीन शॉट सिलेक्शन आपल्याला पाहायला मिळतं. शफल होऊन खेळण्याचे प्रयत्न आताच्या या फास्ट क्रिकेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तशा प्रकारचा शफल होऊन खेळलेला फटका आपल्याला पाहायला मिळाला, नेत्रदीपक फटका पाहायला मिळाला. अभि धोकादायक ठरत होता, मात्र मोक्याच्या क्षणी धावचीच्या स्वरूपात बाद झाल्यानंतर रोहन मला वाटतं मैदानाच्या आतमध्ये येतोय. पंधरा चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल. यावेळेला पुन्हा क्रॉस खेळण्याचा प्रयत्न. नो मॅन्स रिझन मध्ये चेंडू जातोय अलाउंड द कार्पेट. दरम्यान स्वतः गोलंदाज या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी होती. एका धावीवर संघाची धावसंख्या हलकीची पुढे सरकते. 29 धावा झाल्यात 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता मात्र गणेश सज्ज असेल रणजीसाठी, तर गोलंदाजीसाठी पप्पन याला आपल्या बोटांची हातांची जादू दाखवावी लागेल. पप्पन सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला क्रॉस खेळण्याचा प्रयत्न. टप्पा घेतल्यानंतर थोडीशी कमी उंचीचा चेंडू मिस झालाय. डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळते. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. कमबॅक करतोय तो पप्पर आपल्या संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा पप्पन सज्ज असेल भावनदी यांकडनं. हाही चेंडू या ठिकाणी निर्धाव होता, मात्र यष्टीरक्षकाकडनं चूक झाली. दरम्यान एक धाव मिळते बाईच्या स्वरूपात. षटक संपतोय. या 2 षटकानंतर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 30 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 2 षटकं 30 धावा 2 गडी बाद असं समीकरण आहे. 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता असेल. सामना मित्रांनो रंगतदार दिशेने पाहायला मिळतोय आपल्याला. अटीतटीचा पाहायला मिळेल सामना. 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे. हे षटक सामन्यामधली निर्णायक षटक असेल. कुणाच्या पारड्यामध्ये जाणार हे पाहण्याजोगं असेल. एका बाजूला असेल तो पारसनगर संघ, एका बाजूला असेल तो धामापूर संघ. 2 संघ यांच्या माध्यमातून असलेली लढत. 12 चेंडू 11 धावांची आवश्यकता. गोलंदाजी मार्गावर पंकज, ज्याने मगाच्या 2 सामन्यामध्ये स्लॉगरचं षटक हाताळलं होतं, तो मात्र गोलंदाजी मार्गावर येते. महत्त्वपूर्ण 3रं षटक घेऊन सज्ज असेल गणेशसाठी. पहिला चेंडू स्वैर मारा पाहायला मिळतोय. कुठेतरी अँगल मिस केला जातोय. पंचांकडनं दंडित केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय नियम क्रमांक 22 नुसार तुम्हाला हा चेंडू परत टाकावा लागेल असं पंचांचं म्हणणं आहे. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. यावेळेला सुरेख चेंडू होता. थोडंसं व्हेरिएशन पाहायला मिळतो. ज्यावेळेला चेंडू खांद्यामधनं रिलीज करण्यात आला होता त्यावेळेला स्लोअर 1 चेंडू पाहिला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. पंकज याच्या माध्यमातून निर्धाव चेंडू येतोय. एक डॉट चेंडू या ठिकाणी प्रेशराईज करेल ते समोरच्या संघाला, आणि एक डॉट चेंडू आत्मविश्वास गोलंदाजाचा वाढवता जाईल तो धामापूर संघाच्या. यावेळेला अख्राजून खेळण्याचा प्रयत्न. सुरेख फटका. दॅट्स अ बिग 6 ओव्हर द लॉंग लेग सीमारेषा. सुरेख फटका. पुन्हा एकदा झेलची संधी असेल. झेल मात्र सुटला जातोय मोक्याच्या क्षणी. मित्रांनो काय घडतंय, काय बिघडतंय. थोडीशी खराब कामगिरी पाहायला मिळते. दोन धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 39 धावा. थोडासा बॅकफुटला गेलेला आहे पाहायला संघ मिळतोय तो धामापूर संघ. कमबॅक करणं महत्वाचं असेल. मात्र 2 धावांची आवश्यकता असणार आहे ती पारसनगर संघाला. आणि हा अप्रतिम फटका चेंडू जातोय सीमा पार 6 धावांसाठी. अशा तऱ्हेने विजयी झालाय तो पारसनगर संघ. विजयी संघाला हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी
धामापूर संघ या स्पर्धेसाठी उपलब्ध झाला त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी हृदयाच्या अंतकरणापासून शुभेच्छा देतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कर्णधाराला विनंती करतो की आपण या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये यायचंय. धामापूर संघाचा कॅप्टन यांनी या ठिकाणी यायचंय. या